आज आहे नारळी पौर्णिमा. तर नारळी पौर्णिमेनिमित्त मी आज बनवलेलं आहे नेवऱ्या. ओल्या नारळाच्या नेवऱ्या केलेल्या आहे. याला तुम्ही ओल्या नारळाची करंजीसुद्धा बोलू शकता. नेवऱ्या करायला आधी पीठ मळून ठेवायचं, नंतर आपण सारण वगैरे करायचं आहे. तर ह्यासाठी 1 वाटी मी बारीक घेतला आहे 0 नंबरचा रवा, जो आपण लाडू रवा म्हणता तो घेतलेला आहे. आणि तुमच्याकडे जर लाडू रवा नसेल तर रेग्युलर रवा घ्यायचा आणि तो मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये मी 1.5 वाटी मैदासुद्धा घातलेला आहे. मैदा घालून झाल्यानंतर आपल्याला थोडंसं 2 चिमूटभर मीठ घालायचं आहे. आता ह्यामध्ये तुपाचं मोहन घालायचं. 3 चमचे मी तूप घेतलेलं आहे. तुम्ही एखादा चमचा जास्त घेतला तरी काही हरकत नाही, पण कमी घेऊ नका. आता तुपाचं मोहन घालून घ्यायचं आहे. आता हे तूप जरा गरम आहे म्हणून मी एक काट्याचा चमचा घेतला आहे. त्याने हे मिक्स करायचं आहे पीठ आणि हे तूप. तर आता हे सगळं आता मिक्स करून घेते. त्यानंतर आपल्याला हाताने चांगलं हे तूप आहे त्या पिठामध्ये आधी मिक्स करून घ्यायचं आहे. असं तुपाचं मोहन घातल्यामुळे करंज्या तुमच्या कुरकुरीत पण होतात आणि खूप छान लागतात, खुसखुशीत अशा, आणि रव्यामुळे चांगल्या अशा कुरकुरीत पण तयार होतात. आता तूप हे चांगलं आता आपल्याला ह्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे मी. असं हे बघा, पीठ आपल्याला हातात घ्यायचं आणि अशी मूठ बांधून बघायचे. तर ती मूठ बांधली गेली तर समजून जायचं तुपाचं मोहन व्यवस्थित आहे. म्हणून तुम्हाला सांगितलं, एखादा चमचा तुम्ही जास्त घेतला तूप तरी चालेल, पण कमी घेऊ नका. आता थोडं थोडं करून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आधी थोडं पाणी घातलं आहे, लागेल तसं आपल्याला पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता हे पीठ मी व्यवस्थित मळून घेते. तर हे पीठ आता झालेलं आहे, तरीसुद्धा आपल्याला हे चांगलं आतून मळून घ्यायचं आहे पीठ. आणि रवा असल्यामुळे काय होते, आपल्याला हे पीठ 15-20 मिनटं तरी किंवा अर्धा तास तरी हे ठेवायचं आहे पीठ. त्यामुळेच आपण जेव्हा नेवऱ्या करतो तेव्हा पीठ आधी मळून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला सारण करायचं आहे. पीठ मळून घेतलेलं आहे, आता सारण करून घ्या. सारणसाठी मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये 1 चमचाभर तूप घालायचं आहे आणि मोठा नारळ घेतला होता, तो असा चांगला बारीक किसून घेतलेला आहे. आता हे काय असतं, ओलं खोबरंमध्ये थोडासा ओलावापणा असतो, तर ते जरा आपल्याला ओलं खोबरं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि ह्या नेवऱ्यांना 2-3 दिवस आरामशीर टिकतात. त्यामुळे अशा पद्धती तुम्ही नेवऱ्या करायच्या आणि प्रवासात वगैरे तुम्हाला घेऊन जायला मस्त आहेत. आता हे खोबरं झालेलं आहे भाजून. 2-3 मिनटं चांगलं हे खोबरं मी व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये काजू बदाम घातले, असे थोडेसे ठेचून घेतलेले आहेत मी, बारीक असे. आता आपण काय करायचं, ह्यामध्ये गूळ घालायचं आहे. तर अर्धी वाटीभर गूळ लागलेला आहे. गूळ व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं हे गूळ वितळलं पाहिजे. गूळ आता व्यवस्थित वितळवून घेते मी. तर गॅस बारीकच ठेवलेला आहे, फास्ट गॅसवर करायचं नाही, नाहीतर हे सारण करपू शकतं. गूळ चांगला आता मिक्स झालेला आहे, हे बघा. आता गूळ मिक्स झाल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये एखादा चमचाभर खसखस घालायचे. सारणामध्ये खूप छान लागते खसखस, त्यामुळे नक्की घाला. खसखस घालून घेतलेली आहे. खसखस पण व्यवस्थित आपल्याला या सारणामध्ये परतून घ्यायचे आहे. किंवा तुम्ही सारण करायच्या आधी तूप घालतो तेव्हा आपण खसखस घालून नंतर आपण ओलं खोबरं घालू शकतो. आता ह्याच्यामध्ये ना मी मिल्क पावडर घालणार आहे. 10 रुपयाचं पॅकेट आहे, छान लागते. या सारणामध्ये मिल्क पावडर घालून तुम्ही सारण करून पहा, मस्त सारण तयार होतं. आता हे मिल्क पावडर व्यवस्थित ह्या सारणामध्ये मिक्स करून घ्यायचे. तर आता हे झालेलं आहे सारण. आता ह्यामध्ये आपल्याला शेवटला वेलची पावडर घालायची आहे. तर एक अर्धा चमचाभर वेलची पावडर घातले, व्यवस्थित मिक्स करायचे आणि नंतर आपल्याला गॅस बंद करायचं आहे. हे सारण पूर्ण थंड करायचं आहे आणि नंतर आपण नेवऱ्या करायला घ्यायच्या. तोपर्यंत मी गॅसवर तेलसुद्धा गरम करून घेते, म्हणजे बाजूला नेवऱ्या करायला घेतल्या की झटपट तयारसुद्धा होतात. तर सारण पण थंड करून घेतलं आहे. आता आपण पीठ बघूया. पीठसुद्धा चांगलं असं मुरलं गेलेलं आहे बघा. आता हे चांगलं एकदा मळून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असं झालेलं आहे. तर तुम्ही अर्धा तास असं हे पीठ करून ठेवलात ना की नेवऱ्या तुमच्या सुंदर होतात. पीठ मळताना थोडंसं तेल लावायचं हाताला आणि पीठ चांगलं आपल्याला मळून घ्यायचं. तर हे पीठ चांगलं मळलात ना की तुमच्या नेवऱ्या छान होतात. तर आता हे पीठ मळून घेतले. आता गोळे करून घेऊया. तर लिंबाच्या आकाराचे मी छोटे छोटे गोळे करून घेते. तर थोडे गोळे तयार करून आपल्याला हे लाटून घ्यायचे. तर आता थोडे गोळे केले, आता लाटून घेते. त्यासाठी मी सुकं कोरडं पीठ पण घेतलेलं आहे. तर आता एक गोळा घेतला आहे, आपल्याला सुकं पीठ लावायचं त्या गोळ्याला आणि लाटून घ्यायचं आहे. तर शक्यतो जेवढी होईल तर पातळ आपल्याला ही पुरी जी आहे ती लाटून घ्यायची. हे बघा, लाटून घेतले. तर 1 चमचाभर मी सारण घातलं आहे. आता हे फोल्ड करायचं आहे. तर तुम्हाला नेवऱ्या पाहिजे तुम्ही अशा पण ठेवू शकता, पण मी चिरणं घेतलेलं आहे आणि चिरणाने थोडंसं कट करून घेणार आहे, म्हणजे डिझाईन छान येते. हे बघा, जर तुमच्याकडे करंजीचा साचा असेल तर साच्यामध्ये सुद्धा करू शकता.
नेवऱ्या करायला काही अवघडसुद्धा नाही आहे, झटपट तयार होतात. कारण आपण ज्या वेगळ्या करंज्या करतो त्याच्यात सुकं कोरडं असतं त्याचं सारण, आणि हे कसं ओलसर असल्यामुळे हे सारण बाहेर पडत नाही, त्यामुळे ह्या नेवऱ्या लवकर होतात. तर आता हे सगळ्या नेवऱ्या मी करून घेते. एकदाच आपण 10-15 अशा नेवऱ्या केल्या की आपल्याला ते तळायला पण बरे पडतात. 10-12 मी नेवऱ्या आधी करून घेते आणि मग ते एकत्र एकसाथ मी तळून घेते. तर आता मी हे करून घेतलेलं आहे. हे बघा एवढ्या झालेल्या आहेत. बाकीच्या मी नंतर करते. तेलसुद्धा तापलेलं आहे. तर आता एक एक करून आपल्याला हे नेवऱ्या बारीक गॅसवर आपल्याला तळून घ्यायचं, कारण तेल मी आधीच गरम करून घेतलं होतं, त्यामुळे तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आणि बारीक गॅसवर जेवढं तुम्ही नेवऱ्या तळाल तेवढं ते कुसकुशीत होतात आणि कुरकुरीतसुद्धा होतात. तर आता बाकीचं सारण आता संपलं आहे, तर ह्याच्या पुऱ्यासुद्धा करून दाखवते. मस्त अशा टम्म फुगल्या जाणाऱ्या पुऱ्या आहेत आणि खूप छान लागतात. तर नेवऱ्या तयार करून घेतल्या, आता पुऱ्यासुद्धा तुम्हाला मी तळून दाखवते. तुम्हाला पुऱ्या करायच्या असतील ना, तर तुम्ही गव्हाचं पीठ वापरायचं, खूप छान होतात बघा. अशाच तेलामध्ये घातल्यानंतर थोड्या हाळ्याने अलगद आपल्याला दाबायचे आहेत आणि मग असे टम्म फुगले जातात आणि मस्तच होतात. मी तर म्हणते तुम्ही ह्या पद्धतीच्या पुऱ्यासुद्धा एकदा करून पहा, खूप छान लागतात. तर एकाच टायमाला 2-2 पुऱ्यासुद्धा बघा मस्त अशा फुगतात एकाच टायमाला. आणि असे लालसर रंग येईपर्यंत आपल्याला ह्या भाजून घ्यायच्या, म्हणजे तळून घ्यायच्या. तर पुऱ्यासुद्धा करून दाखवल्यात आणि तुम्हाला नेवऱ्या म्हणजे ह्या पिठापासून तुम्ही पुऱ्यासुद्धा सुंदर होतात. तर आता मस्तपैकी अशा लालसर रंगाच्या खुसखुशीत कुरकुरीत अशा नारळाच्या नेवऱ्या म्हणजेच करंजी तयार आहे. तर नक्की ह्या माझ्या पद्धतीत तुम्ही नेवऱ्या करून पहा. तुम्हाला ह्या नेवऱ्या खूप आवडतील. आवडल्या असेल तर नक्कीच मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.